नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर आज भाऊ ऑफिसला जायचं आहे. मॉर्निंगचं झाले तर नाश्ता करू, ऑफिसला जाऊ. आणि आज सगळ्यांचं लक्ष असेल तर रिझल्टवर काय 10 नंतर चालू होणार आहे बहुतेक. तर बघूया समजेलच. तर शिव पण येईल, थोडी मस्ती वगैरे, नाश्ता करू, मग ऑफिसवरून आलं भेटू. ओके.
तर मित्रांनो, ऑफिसवरनं आलो आणि जरा आम्ही जल्लोषला गेलो, बघितलं असेल ब्लॉगमध्ये. डायरेक्ट गेलो ऑफिसवरून येऊन. तर निकाल होता, रिझल्ट. तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग? तर काय आहेत नाही जास्त, फक्त काय तो जल्लोष होता, वोटिंगचा रिझल्ट. सर्वीकडे तीच चर्चा, सकाळपासून दिवसभर रात्रीपर्यंत. तर संपलेलं आहे. आता उद्यापासून आपले नीट ब्लॉग करूया व्यवस्थित आणि भेटूया. आजचा ब्लॉग करतो येईल. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उद्या भेटू. काळजी घ्या. शुभरात्री.